Hello dear students, good morning to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Sound and screen both are clear? Hello dear students, good morning to everyone. Okay, please tell me. Sound आणि screen both are clear. Please सांगा मला. Is it okay? Okay. Now start the. Okay, thank you Sumit. नाव स्टार्ट द फिजिकल केमिस्ट्री. तर पहा आता आजचं सेशन आपण जे पाहणार आहे तर ते आजच्या सेशनमध्ये हाऊ टू स्टडी द फिजिकल केमिस्ट्री, हाऊ टू स्टडी द न्यूमेरिकल अँड हाऊ टू सॉल्व द न्यूमेरिकल्स फ्रॉम द फिजिकल केमिस्ट्री. ओके, देन हा जो फिजिकल केमिस्ट्रीचा सेशन आहे एमएसटी सीईटी साठी, हा लक्ष द्या, एमएसटी सीईटी साठी फिजिकल केमिस्ट्रीचा जो सेशन आहे की त्यामध्ये जनरल केमिस्ट्री पण इन्क्लूड ओके मी करू शकेल की हा टोटल सेशन 14 + 2 म्हणजे नियरली 18 मार्क्स आहे. 18 मार्क्स टोटल. आउट ऑफ 18 मार्क्स इथे 12 मार्क्स असेल न्यूमेरिकल्स. 12 मार्क्स टोटल न्यूमेरिकल, होल न्यूमेरिकल सेशन आहे. म्हणजे तुम्हाला 18 मार्क्स पैकी आउट ऑफ द फिजिकलचे जे क्वेश्चन्स आहे की त्यांच्यामध्ये टोटल तुम्हाला 12 मार्क्सचे न्यूमेरिकल सॉल्व करायचे. सॉरी, ऍडसॉर्प्शन अँड कोलाइड्स हा पार्ट पूर्णतः थेअरी आहे. दिस इज थेअरी. हा पार्ट पूर्ण थेअरीचा पार्ट आहे. म्हणजे ऍडसॉर्प्शन कोलाइड्स म्हणजे एक एमसीक्यू इथे गेला, बरोबर, एक एमसीक्यू. नंतर स्टेट्स ऑफ मॅटर, नंतर स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स अँड सम बेसिक कन्सेप्ट. ठीक आहे, आता मी एक एक सांगणार आहे तुम्हाला हाऊ टू स्टडी द 1 by 1. नंबर 1 की जो 11चा सिलेबस आहे, 11चा जो सिलेबस आहे की त्यामध्ये स्टेट्स ऑफ मॅटर आहे. स्टेट्स ऑफ मॅटर. तर स्टेट्स ऑफ मॅटर आहे याचे न्यूमेरिकल्स म्हणजे कसे असतात तर सो सिंपल फॉर्म्युला PV = NRT. तर बस एवढा एक फॉर्म्युला लक्षात ठेवा आपण, PV = NRT. मग त्यामध्ये N म्हणजे काय, N इज अ नंबर ऑफ मोल्स. N इज इक्वल टू that's the number of moles. Number of moles. How to calculate the number of moles? Number of moles is calculated by using the weight divided by the molecular weight. Weight divided by molecular weight is the number of moles. Next is the pressure. Pressure, that's P is the pressure. मग ह्या प्रेशरचं युनिट काय असेल पहा. प्रेशरचं मी कन्व्हर्जन सांगेन तुम्हाला. दॅट्स अ प्रेशर हॅव्हिंग द कन्व्हर्जन 1 atm 1 atm is equal to 1.01325 into 10⁵ Newton per meter square. It is okay, Newton per meter square. It is also known as a Pascal. Oh, ideal gas equation. It is also known as a Pascal. But therefore, it is also equal to that's 1.01325 into 10⁵ Pascal. 10⁵ पास्कल इज नोन ॲज अ बार. त्याला तुम्ही बार म्हणू शकता. म्हणजे 1.01325 दिस इज बार विच इज ऑल्सो इक्वल टू द दॅट्स 31.6 PSI. म्हणजे कोणतं, दिस इज अ पाऊंड स्क्वेअर इंच. दिस इज अ प्रेशर युनिट. हे सर्व प्रेशरचे कन्व्हर्जन्स आहे, लक्ष द्या. व्हॉल्यूम मी आता एक एक सांगणार आहे तुम्हाला. व्हॉल्यूम, देन व्हॉल्यूम काय असणार आहे, व्हॉल्यूम इज इक्वल टू व्ही इज इक्वल टू व्हॉल्यूम. मग 1 डेसिमीटर क्यूब, 1 डेसिमीटर क्यूब इज इक्वल टू 1 लिटर. मग 1 लिटर म्हणजे किती असणार आहे, 1000 ml. 1000 ml 1000 ml म्हणजे 1000 सेंटीमीटर क्यूब. आणि 1000 सेंटीमीटर क्यूब म्हणजे 1000 cc. cc म्हणजे क्युबिक सेंटीमीटर. हे 1 डेसिमीटर क्यूब आहे विच इज ऑल्सो इक्वल टू
1 decimeter cube is equal to 10 raised to minus 3 meter cube. This is 10 raised to minus 3 meter cube. व्हॉल्यूमची युनिट आहे. दिस इज युनिट अंडर द प्रेशर्स. ठीक आहे, हे सर्व प्रेशर्स मी एक्सप्लेन केले तुम्हाला. देन यानंतर अजून कोणता पार्ट आहे, दॅट्स टेम्परेचर. टी इज इक्वल टू टेम्परेचर. मग हा जो टेम्परेचर आहे, टेम्परेचर कशामध्ये असणार आहे, केल्विन मध्ये. मग जर का मी डिग्री सेंटीग्रेड घेतलं प्लस 273.15 केल्विन, कशामध्ये कन्वर्ट होणार आहे, दॅट्स केल्विन मध्ये. नेक्स्ट त्यानंतर काय, आर म्हणजे काय, गॅस कॉन्स्टंट. आर इज अ युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. गॅस कॉन्स्टंट. मग गॅस कॉन्स्टंट हाऊ टू कॅल्क्युलेट. ओके, देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ द गॅस कॉन्स्टंट. Gas constant is the 8.3142 joule per mole per Kelvin, which is also equal to the 8.3142, that's into 10 raised to 7 ergs per mole per Kelvin, which is also equal to, अजून मी काही याच्यामध्ये युनिट देणार आहे तुम्हाला, ते कोणते, 0.082 liter ATM per mole per Kelvin. Okay, which is also equal to 1.987, this is calorie per mole per Kelvin. So these are the different units of the gas constant. ही गॅस कॉन्स्टंटचे डिफरंट युनिट्स आहे. हो, न्यूटन पर मीटर स्क्वेअर म्हणजे पास्कल, आणि आर म्हणजे काय, युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. करेक्ट आहे, बरोबर आहे, आपण सांगतो युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट PV इज इक्वल टू NRT. बस हा एक फॉर्म्युला आहे. तर ह्या फॉर्म्युलेचे न्यूमेरिकल आपण करा. गेट इट. अँड देन नंबर ऑफ मोल्स. नंबर ऑफ मोल्स म्हणजे काय, वेट डिवाइडेड बाय द मॉलिक्युलर वेट. गेट इट. म्हणजे पहा, हा जो चॅप्टर होणार आहे स्टेट्स ऑफ मॅटर, तर इथे सर्व इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे फॉर्म्युलेशन, कॅल्क्युलेशन्स, स्टेट्स ऑफ मॅटर. ठीक आहे. त्याच्यानंतर काय, तर हा जो चॅप्टर आहे सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री, इथे प्युअर न्यूमेरिकल आहे. आणि इथाचे न्यूमेरिकल म्हणजे कोणते असेल, तर इथाचे न्यूमेरिकल म्हणजे सम बेसिक कन्सेप्ट. ओके, सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. हो, ओके. रिव्हिजन म्हणजे फक्त कोणाची रिव्हिजन आहे, दॅट्स न्यूमेरिकल फिजिकल. हो देवश्री, आपण जे फिजिकलचे न्यूमेरिकल पाहतोय, पहा आपलं टार्गेट काय आहे की आपल्याला 12 मार्क्स भेटले पाहिजे आउट ऑफ 18. टोटल फिजिकल मध्ये किती, 14 मार्क्स आहे, ते 12 साठी आहे. आणि टोटल 4 आहे, त्यापैकी एक ऍडसॉर्प्शन कोलाइड हा तर थेअरी आहे, आणि ऍडसॉर्प्शन कोलाइड थेअरी मध्ये एक MCQs असेल. त्यामुळे स्टेट्स ऑफ मॅटर, त्यानंतर स्ट्रक्चर ऑफ ॲटम आणि सम बेसिक कन्सेप्ट. तर हेच बाकीचे 3 चॅप्टर राहतात की ते काय असणार आहे, दॅट्स अ न्यूमेरिकल आहे. हो, देणार आहे मी तुम्हाला 100 सिलेक्टेड MCQs. एक लक्ष द्या, सुरुवातीला 2021 चे PYQs कंप्लीट झाले का मी तुम्हाला लगेच 100 MCQs देणार आहे, सिलेक्टेड 100 MCQs. आणि तेवढे जर का तुम्ही केले, यस विल गेट द 100/100%, कारण त्यापेक्षा वेगळे MCQs नसणार आहे. ठीक आहे. तर यामध्ये नंतर नंबर 2 सम बेसिक कन्सेप्ट असणार आहे. ठीक आहे. आणि हा सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री मध्ये हा 11चा सिलेबस आहे, लक्ष द्या, दिस इज 11th. हा पण चॅप्टर 11चा आहे, दिस इज 11th. देन यामध्ये सम बेसिक कन्सेप्ट मध्ये नंबर ऑफ मोल्स. मग नंबर ऑफ मोल्स इज इक्वल टू वेट डिवाइडेड बाय मॉलिक्युलर वेट. मोल ट्रायंगल थोडक्यात. नंबर ऑफ मॉलिक्युल्स divided by the 6.022 into 10 raised to 23. This is the per molecules, which is also equal to the volume at STP divided by the 22.414 liter at STP. लक्षात राहील सर्वांना. तर हा सर्व जो पार्ट आहे, हा सर्व सम बेसिक कन्सेप्ट मध्ये, दिस इज सम बेसिक कन्सेप्ट. तर हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. नंबर ऑफ मोल्स, वेट डिवाइडेड बाय मॉलिक्युलर वेट. ओके. नंबर ऑफ मॉलिक्युल्स डिवाइडेड बाय द एव्होगॅड्रो नंबर ऑफ मॉलिक्युल्स, 6.022 into 10 raised to 23.
volume at STP divided by the 22.414 liter at STP. So this is very important formula to solve the sum of the sum, that's a numerical from the some basic concept of the chemistry. ठीक आहे, तर हा एक फॉर्म्युला तुम्हाला इथे लक्षात ठेवायचा आहे सम बेसिक कन्सेप्ट मध्ये, आणि मोस्ट ऑफ न्यूमेरिकल तुमचे सॉल्व्ह होणार आहे, मोस्ट ऑफ न्यूमेरिकल्स. ठीक आहे, त्याच्यानंतर काय स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स. पहा आता स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स मध्ये काय क्वांटम नंबर्स सर्वात इम्पॉर्टंट. स्ट्रक्चर ऑफ ॲटम, तर स्ट्रक्चर ऑफ ॲटम मध्ये हा 11th सिलेबस आहे, 11th. तर इथे तुम्हाला करायचे आहेत क्वांटम नंबर्स. आणि क्वांटम नंबर्स कसे पहा, प्रिन्सिपल क्वांटम नंबर आहे n, प्रिन्सिपल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू असा 1 2 3 4 5 सो ऑन. त्यानंतर कोणत्या प्रिन्सिपल क्वांटम नंबर नंतर अझिमुथल क्वांटम नंबर l, l चे व्हॅल्यूज काय असतात 0 1 2 3 4 अँड सो ऑन. म्हणजे थोडक्यात व्हॅल्यू कशा n-1. त्यानंतर मॅग्नेटिक क्वांटम नंबर, मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू असतात दिस इज अ प्लस मायनस l किंवा असं म्हणू शकेल मी दिस इज अ फॉर each value of l, for each value of l, m has, for each value of l, m magnetic quantum number, m has minus l to plus l. ठीक आहे, म्हणजे अप टू इन्क्लुडिंग 0, including 0. गेट इट. म्हणजे m चे व्हॅल्यूज किती असतात, तर फॉर इच व्हॅल्यू ऑफ l, म्हणजे l ची प्रत्येक व्हॅल्यू आहे m हॅज अ -l टू +l इन्क्लुडिंग 0, एवढ्या व्हॅल्यूज असतात त्याच्या. आणि स्पिन क्वांटम नंबर आहे, स्पिन क्वांटम नंबरच्या दोनच व्हॅल्यू, इट हॅज 2 व्हॅल्यू, ओनली +½ और -½. एक तर +½ असेल किंवा -½ असेल. गेट इट इवन. तर प्लीज हे लक्षात ठेवा आपण क्वांटम नंबर्स बद्दल. ठीक आहे, मग हा एक पार्ट इम्पॉर्टंट आहे विथ रिस्पेक्ट टू क्वांटम नंबर्स. म्हणजे पाहता क्वांटम नंबर जर का मी असं म्हटलं की n इज इक्वल टू जर का 2 असेल, n इज इक्वल टू 2 असेल, तर l इज इक्वल टू किती असणार आहे, बरोबर. n इज इक्वल टू 2 असेल तर l इज इक्वल टू किती असेल, दॅट्स 0 1, करेक्ट. and then m is equal to किती असेल, m is equal to 0, बरोबर का. म्हणजे l is equal to 0 ला m is equal to 0 असेल. पण ज्यावेळेस म्हणजे ओके दॅट्स फॉर l is equal to 0. ठीक आहे, पण m is equal to -1 0 +1 फॉर l is equal to 1. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे, म्हणजे जर का n इज इक्वल टू 2 असेल, इफ द n इज इक्वल टू 2, इफ n इज इक्वल टू 2, l इज इक्वल टू 0 and 1. मग l इज इक्वल टू 0 असेल तर ह्या ऑर्बिटलला म्हणायचं s ऑर्बिटल, दिस इज s ऑर्बिटल, दिस इज s ऑर्बिटल. आणि l इज इक्वल टू 1 असेल, इट इज नोन ॲज अ p ऑर्बिटल, इट इज नोन ॲज अ दॅट्स अ p ऑर्बिटल. गेट इट इवन. पहा इझी नाही. तर n इज इक्वल टू 2 असेल तर l इज इक्वल टू 0 and 1. मग जर का l इज इक्वल टू 0 असेल तर s इज इक्वल टू त्याला s ऑर्बिटल म्हणायचं. आणि देअरफॉर फॉर l इज इक्वल टू 1 असेल तर त्याला p ऑर्बिटल म्हणायचं. पण l इज इक्वल टू 0 म्हणजे m इज इक्वल टू किती होतात, -1 0 +1. आता हे -1 0 +1 म्हणजे कोणते, तर दिस इज द 3 ऑर्बिटल्स, करेक्ट. हे 3 ऑर्बिटल्स आहे. आणि m इज इक्वल टू 0 म्हणजे हे कोणतं, एकच ऑर्बिटल ना, s चं एकच ऑर्बिटल असेल. असंच जर का आता मी अजून म्हटलं तुम्हाला, फॉर एक्झाम्पल मी जर का असं म्हटलं n इज इक्वल टू, पहा n इज इक्वल टू 3, तर l इज इक्वल टू किती येणार आहे, 0 1 2. मग आता मला सांगा l इज इक्वल टू 0 म्हणजे काय, s ऑर्बिटल.
L इज इक्वल टू 1 म्हणजे पी ऑर्बिटल. आता फक्त एकच नवीन पार्ट ऍड होणार आहे इथे, कोणता? दॅट्स m इज इक्वल टू किती? -2 -1 0 +1 +2. आणि कशासाठी असेल? फॉर L इज इक्वल टू 2. मग L इज इक्वल टू 2 म्हणजे कोणतं? डी ऑर्बिटल. L इज इक्वल टू 2 दॅट इज डी ऑर्बिटल. डी ऑर्बिटल. मग L इज इक्वल टू 2 डी ऑर्बिटल. मग त्याचे टोटल ऑर्बिटल किती येतात? 5. मग हाऊ टू ड्रॉ? तर हे 5 ऑर्बिटल असे ड्रॉ करणार तुम्ही. दिस इज 5 ऑर्बिटल. म्हणजे L इज इक्वल टू 1 -1 0 +1 अँड +2. ठीक आहे, इक्वल ड्रॉ करतो थोडे. ठीक आहे, गेट इट? समजलं सर्वांना? पहा किती इझी पार्ट आहे हा क्वांटम नंबर्स. म्हणजे जर का तुम्हाला हे माहित असेल की n इज इक्वल टू 2, L इज इक्वल टू हाऊ मच, n इज इक्वल टू 3, L इज इक्वल टू हाऊ मच, अँड व्हॉट इज देअर नोटेशन, त्यांचे नोटेशन्स काय, त्यांचे क्वांटम नंबर्स काय असणार आहे. S ऑर्बिटल किती असतात? ओनली 1. नेक्स्ट इज p ऑर्बिटल 3, d ऑर्बिटल इज टोटल 5. तर असे क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये विचारणार हा, लक्ष द्या. आपण ज्यावेळेस याचे MCQ सॉल्व्ह करणार आहे न्यूमेरिकल, त्यावेळेस तुम्हाला समजेल की क्वांटम नंबरचे क्वेश्चन कसे असतात. तर प्लीज आपण हे क्वांटम नंबरचे क्वेश्चन समजून घ्या. देन त्यानंतर अजून कोणता पार्ट राहतो? स्टेट्स ऑफ मॅटर झालं, सम बेसिक कन्सेप्ट पण झाले, बरोबर. क्वांटम नंबर झालं, स्टेट्स ऑफ मॅटर, हो सॉलिड स्टेट. आता इम्पॉर्टंट पार्ट काय? सॉलिड स्टेट. मी आज सर्व फॉर्म्युलेशन देणार आहे तुम्हाला. हो, एक्झाम्पल दिलंय मी तुम्हाला. दॅट्स सॉलिड स्टेट्स. मग सॉलिड स्टेट्स मध्ये हो मिस्टर शिव एफ ब्लॉक का घ्यायचा आहे आपल्याला? एफ ब्लॉक घ्यायचा आहे, राहिला आपला, घेणार आहे आपण सॉलिड स्टेट. तर सॉलिड स्टेट मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे कोणता? पहा, जर का सिंपल क्युबिक सेल असेल, सिंपल क्युबिक सेल, बॉडी सेंटर आणि फेस सेंटर, तर सिंपल क्युबिक मध्ये नंबर ऑफ ॲटम्स किती असतात? नंबर ऑफ ॲटम्स, तर नंबर ऑफ ॲटम्स असतात 1. बॉडी ओके दॅट्स BCC मध्ये 2, फेस सेंटर मध्ये किती असतात? 4. नेक्स्ट इज द नंबर ऑफ ॲटम्स नंतर कोऑर्डिनेशन नंबर. कोऑर्डिनेशन नंबर किती असतो? 6. नेक्स्ट 8, FCC 12. नेक्स्ट काय असणार? पर्सेंटेज ऑर द पॅकिंग इफिशियन्सी. पॅकिंग इफिशियन्सी, सिंपल क्युबिक सेल 52%, बॉडी सेंटर 68%, फेस सेंटर 74%. मग जर का पर्सेंटेज पॅकिंग इफिशियन्सी असेल तर एम्प्टी स्पेस किती? एम्प्टी स्पेस म्हणजे काय? व्हॅक्यूम. इथे किती असणार आहे? नियरली 48%, 100 मायनस दॅट व्हॅल्यू, 32%, 26%. नेक्स्ट इज द रेडियस. रेडियस आणि एज लेंथ यांच्यामध्ये रिलेशन काय असेल? तर एज लेंथ आणि रेडियसचं रिलेशन माहिती आहे तुम्हाला. तर दिस इज 4, ओके दिस इज द twice r is equal to a. This is the 4r is equal to √3 divide, okay that's the √3 into a, and this is the 4r is equal to √2a. तर दिस इज रिलेशन. गेट इट इवन? तर आपण हे सर्व चेक पण केलं. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. हो करेक्ट. हो घ्यायचंय आपला. हो थेरी पण घ्यायचंय आपल्याला, लक्ष द्या. आपण थेरी पण घेणार आहे, पण सर्वात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे फिजिकल मध्ये काय? न्यूमेरिकल आहे आणि डेन्सिटी फॉर्म्युला आहे. करेक्ट. सॉलिड स्टेट्स मध्ये सर्वात इम्पॉर्टंट आहे डेन्सिटी फॉर्म्युला. गेट इट इवन? हो. देन नाउ स्टार्ट द डेन्सिटी. मग डेन्सिटी म्हणजे काय असणार? पहा, एक फॉर्म्युला आपण घेतो. डेन्सिटी रो इज इक्वल टू मोलर मास इंटू नंबर ऑफ ॲटम्स डिवाइडेड बाय ए क्यूब इंटू ॲव्होगॅड्रो नंबर.
तर दिस इज द फॉर्म्युला ऑफ द डेन्सिटी. हा डेन्सिटीचा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. येस, डेन्सिटीचा हा काय स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. मग डेन्सिटीचा हा स्टँडर्ड फॉर्म्युला असेल तर डेन्सिटी कशामध्ये कॅल्क्युलेट केली जाते? तर डेन्सिटी, दिस इज द डेन्सिटी. डेन्सिटी इज इन द ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. करेक्ट. एम म्हणजे काय? मोलर मास. दिस इज द मोलर मास. मोलर मास कशामध्ये? ग्रॅम पर मोल मध्ये. ग्रॅम पर मोल. एन, एन म्हणजे काय? नंबर ऑफ ॲटम्स. नंबर ऑफ ॲटम्स. मग जर का सिंपल क्युबिक सेल असेल तर किती घ्यायचं? 1. बॉडी सेंटर असेल तर 2 आणि फेस सेंटर असेल तर 4. गेट इट? एन, एन ए म्हणजे कोण आहे? ॲव्होगॅड्रो नंबर. दिस इज ॲव्होगॅड्रोज नंबर. आणि ॲव्होगॅड्रो नंबरची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, फिक्स व्हॅल्यू आहे. करेक्ट. व्हॅल्यू किती आहे? 6.022 इंटू 10⁻23. दिस इज द व्हॅल्यू. आता हा जो ए क्यूब आहे, ए क्यूब म्हणजे काय? व्हॉल्यूम आहे. व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल. व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल. मग व्हॉल्यूम साठी तुम्हाला एज लेंथ माहित पाहिजे. एज लेंथ. मग एज लेंथ वेगवेगळी. एज लेंथ म्हणजे ए. मग ही जी एज लेंथ असणार आहे ती प्रत्येकासाठी वेगवेगळी. मग सिंपल क्युबिक घेतलं, बॉडी सेंटर घेतलं किंवा फेस सेंटर घेतलं तर एज लेंथ मध्ये रिलेशन माहिती आहे तुम्हाला. दिस इज द दॅट्स ए. ओके, दॅट्स ट्वाइस आर इज इक्वल टू ए. करेक्ट. आणि आत्ताच मी सॉल्व्ह करून दिलं तुम्हाला. बॉडी सेंटर म्हणजे किती? 4r इज इक्वल टू √3a आणि फेस सेंटर म्हणजे 4r इज इक्वल टू √2a. म्हणजे a इज इक्वल टू काय भेटणार आहे? a इज इक्वल टू ट्वाइस r. इथं a इज इक्वल टू किती मिळणार आहे तुम्हाला? दिस इज r, 4r डिवायडेड बाय √3 आणि इथे a इज इक्वल टू 4r डिवायडेड बाय √2. करेक्ट. दिस इज अकॉर्डिंग टू द सिंपल क्युबिक बॉडी सेंटर अँड द दॅट्स द फेस सेंटर. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. तर प्लीज हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आपण डेन्सिटीचा फॉर्म्युला आहे आणि याच्यावर शुअर तुम्हाला क्वेश्चन असेल. हो, एक क्वेश्चन तुम्हाला शुअर असेल डेन्सिटी. आणि त्याच्यामध्ये पहा आता आउट ऑफ 1 2 3 4 5 आउट ऑफ 5 टर्म्स आहे. इफ द 4 known असेल, 5th can be calculated. Get it even? तर दिस इज इम्पॉर्टंट फॉर्म्युला इन द दॅट्स द सॉलिड स्टेट. सॉलिड स्टेट मध्ये अतिशय इम्पॉर्टंट फॉर्म्युला हा. ठीक आहे. आणि अजून एक फॉर्म्युला म्हणजे कोणता? जर का n नंबर एवढे आयटम्स असेल, n नंबर एवढे आयटम्स, n ॲटम्स असेल, n ॲटम्स असेल तर तेवढ्याच नंबरचे ऑक्टाहेड्रो व्हॉइड्स असतात. बरोबर. आणि त्याच्या ट्वाइस नंबरचे टेट्राहेड्रो व्हॉइड्स असतात. बरोबर का? n ॲटम्स असेल, इफ द n नंबर इज ॲटम्स, n नंबर एवढे ॲटम्स असेल तर तेवढ्याच नंबरचे ऑक्टाहेड्रो व्हॉइड्स असतात. आणि त्याच्या डबल नंबर 2 इंटू n नंबर टेट्राहेड्रो व्हॉइड्स असतात. गेट इट इवन? तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला टू सॉल्व द एनी टाइप्स ऑफ न्यूमेरिकल. एक लक्षात घ्या, न्यूमेरिकल सॉल्व करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. जर का तुम्हाला 100% स्कोर पाहिजे तर तुम्हाला न्यूमेरिकल सॉल्व करताच आला पाहिजे. म्हणजे हा सॉलिड स्टेट आहे. या सॉलिड स्टेटमध्ये हार्डली किती फॉर्म्युलेशन आहे? 3 ते 4 फॉर्म्युलेशन्स आहे. ओनली 3 to 4 फॉर्म्युलेशन्स. गेट इट? तर एवढे फक्त तुम्ही लक्षात ठेवा सॉलिड स्टेट्स मधले. आणि एक लक्षात घ्या, जास्तीत जास्त पहा, मी तुम्हाला काय सांगितलं की जर का तुम्ही फिजिकलचे सर्व न्यूमेरिकल सॉल्व केले, येस विल गेट द 100%. का? कारण जे टॉपर स्टुडंट असतात, टॉपर स्टुडंट्सला पण न्यूमेरिकल अवघड जातात. आणि जी स्टुडंट्स ऑल न्यूमेरिकल सॉल्व करतात, करेक्ट, येस, तीच मुलं टॉपर असतात. त्यामुळे मी तुम्हाला 100%चं टार्गेट देतोय. 100% टार्गेट मध्ये दोज स्टुडंट्स सॉल्विंग ऑल द न्यूमेरिकल्स विल गेट द 100% मार्क, नो डाऊट. कारण जे मार्क्स तुमचे कमी होतात ते मार्क्स न्यूमेरिकल मध्येच कमी होतात. इनऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक मुलं बऱ्यापैकी सॉल्व करतात, बऱ्यापैकी. हो, पण फिजिकलचे न्यूमेरिकल्स आहे हे फक्त टॉपर कॅन्डिडेट सॉल्व करू शकतात. त्यामुळे प्लीज, इफ यू सॉल्व द फिजिकल केमिस्ट्री न्यूमेरिकल्स, देन विल बिकम अ टॉपर, विल बिकम अ 100%. हा, ऑलवेज रिमेंबर.
तेव्हा प्लीज हे सर्व जे फॉर्म्युलेशन्स आहे या सर्व फॉर्म्युलेशनची लिस्ट बनवा आपण, मेक अ लिस्ट अँड रिवाइज. तर टाइम टू टाइम हे रिवाइज करत जा. ओके. देन दिस इज अ डेन्सिटी, हा डेन्सिटीचा फॉर्म्युला आहे. देन दिस इज अ व्हॉइड, ऑक्टाहायड्रो व्हॉइड ऑर द टेट्राहायड्रो व्हॉइड. नेक्स्ट जो पार्ट येणार असणार आहे तो असणार आहे दॅट्स अ सोल्युशन्स. आणि सोल्युशन्स मध्ये सर्वात इम्पॉर्टंट फॉर्म्युला म्हणजे हेनरीज लॉ. हेनरीज लॉ. मग हा जो हेनरीज लॉ आहे, सोल्युबिलिटी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रेशर at constant temperature. Get it? Therefore solubility is equal to Henry's law constant into pressure. Therefore the Henry's law constant is equal to solubility divided by pressure. याचं युनिट काय असणार? What is their unit? Unit of the Henry's law constant is equal to solubility कशामध्ये असते? मोल पर लिटर. मोल पर लिटर डिवाइडेड बाय प्रेशर कशामध्ये? ATM. मग आपण असं लिहू शकू दॅट्स मोल पर लिटर पर ATM. किंवा सोल्युबिलिटी तुम्ही अशी पण लिहिता मोल पर डेसिमीटर क्यूब डिवाइडेड बाय, ओके, प्रेशर तुम्ही बार मध्ये घेऊ शकता, बार विच इज ऑल्सो इक्वल टू द मोल. दिस इज द पर लिटर and this is the per bar. ठीक आहे. मोल पर लिटर किंवा डेसिमीटर क्यूब, मोल पर लिटर किंवा डेसिमीटर क्यूब, दिस इज द युनिट, डेसिमीटर क्यूब. ठीक आहे. तर दिस इज द युनिट आणि हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. गेट इट? हा एक फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. यू हॅव टू कॅल्क्युलेट द सोल्युबिलिटी. तर प्लीज हे दोन फॉर्म्युलेशन तुम्हाला लक्षात ठेवायचे. आणि हेनरीज लॉ कॉन्स्टंट आहे, इट इज डिपेंड ऑन द टेम्परेचर. KH is temperature dependent. Correct. That's Henry's law constant is a temperature dependent. Get it even? तर प्लीज हे लक्षात ठेवा, हेनरीज लॉ कॉन्स्टंट. हो, मी देणार आहे तुम्हाला. NCERT मध्ये पण डिरेक्टली प्रोपोर्शनल टू X आहे. हो, बरोबर आहे. कोणता? P का? प्रेशर P डिरेक्टली प्रोपोर्शनल टू X. हॅलो, लक्ष द्या. वेगवेगळे तुम्ही, मी हेनरीज लॉ बद्दल सांगतोय. हेनरीज लॉ. तुम्ही रॉड्स लॉ बद्दल बोलताय का? हॅलो AHP, तुम्ही रॉड्स लॉ बद्दल बोलताय का? मोल फ्रॅक्शन कसा येऊ शकेल रॉड्स लॉ हेनरीज लॉ मध्ये? हेनरीज लॉ मध्ये रॉड्स लॉ, ओके, मोल फ्रॅक्शन येतो का? नाही येत मोल फ्रॅक्शन. मोल फ्रॅक्शन येतो रॉड्स लॉ मध्ये. रॉड्स लॉ मध्ये मोल फ्रॅक्शन येतो. ठीक आहे. तर हा हेनरीज लॉ आहे. गेट इट? देन हा अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे प्लीज याचे प्रॉब्लेम्स तुम्ही आपण सॉल्व्ह पण केलेत, तर हे प्रॉब्लेम्स तुम्हाला सॉल्व्ह झाले पाहिजे. सोल्युबिलिटी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू द पार्शियल प्रेशर ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. Therefore solubility is equal to KH into P and solubility, that's Henry's law constant is equal to solubility divided by the P. युनिट काय असणार आहे? मोल पर लिटर पर ATM, मोल पर डेसिमीटर क्यूब पर बार. आणि KH इज टेम्परेचर डिपेंडंट. हेनरीज लॉ कॉन्स्टंट इज अ टेम्परेचर डिपेंडन्स. नेक्स्ट काय असणार आहे? नेक्स्ट असणार आहे कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीचे प्रॉब्लेम्स. कॉलिगेटिव्ह. आणि दुसरं एक मी सांगेन तुम्हाला, पहा त्यामध्ये कोणते, तर लास्ट टाइम मी तुम्हाला एक्सप्लेन पण केलं की दॅट्स अ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज. कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. मग आता ह्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी मध्ये नंबर 1 आहे दॅट्स अ लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर. लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर. मग लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर म्हणजेच काय? डेल्टा पी. मग डेल्टा पी इज इक्वल टू, हा लक्ष द्या, लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर म्हणजेच काय असणार आहे? दॅट्स अ डेल्टा पी. मग देअरफॉर, ओके, न्यू लाईनला इथेच लिहितो मी. देअरफॉर डेल्टा पी इज इक्वल टू दिस इज P10 मायनस P. ठीक आहे. लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर म्हणजे काय? P10 - P. मग डेल्टा पी इज अ लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर. पण हा P10 म्हणजे काय? व्हेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट.
व्हेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट, आणि पी म्हणजे काय, व्हेपर प्रेशर ऑफ सोल्युशन, व्हेपर प्रेशर ऑफ सोल्युशन. मग देअरफोर मग मी असं एक नोट करू शकेल, दॅट्स डेल्टा पी. ठीक आहे, डेल्टा पी इज इक्वल टू P10 मायनस पी ना. मग हा जो पी असणार आहे, देअरफोर द पी इज इक्वल टू व्हेपर प्रेशर ऑफ सोल्युशन, पी इज इक्वल टू हा मायनस इकडे प्लस इकडचा प्लस काय होणार इकडे मायनस आहे, म्हणजे P10 मायनस डेल्टा पी. करेक्ट, दिस इज P10 मायनस डेल्टा पी. गेट इट इवन. करेक्ट आहे का? पहा, हे मायनस इकडे जाऊन प्लस होणार आहे, बरोबर. इकडचे प्लस इकडून काय होणार आहे, मायनस होणार आहे, म्हणजे पी. मग पी म्हणजे काय, व्हेपर प्रेशर ऑफ द सोल्युशन. हाऊ टू कॅल्क्युलेट व्हेपर प्रेशर ऑफ द प्युअर सॉल्व्हंट मायनस, हो इम्पॉर्टंट फॉर्म्युला देतोय मी तुम्हाला, मायनस डेल्टा पी. ठीक आहे. त्यानंतर दुसरा फॉर्म्युला कोणता आता पहा, लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर, हा एक इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे, लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर. 2 नंबर कोणता, दॅट्स रिलेटिव्ह लोअरिंग, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर. मग हा रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर म्हणजे काय, देअरफॉर रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर इज डेल्टा पी डिवायडेड बाय P10 is equal to mole fraction of solute in the solution. Get it? Mole fraction of solute in the solution. Therefore delta P divided by P10 is equal to mole fraction म्हणजे काय, N2 divided by the N1 plus N2. But N2 is very small. म्हणजे पहा, N2 is very small. As come का, because solution is dilute. Solution is dilute. That's why N2 term neglected in the denominator. मग N2 term काय करतो आपण, निग्लेक्ट करतो in the denominator. मग फॉर्म्युला काय भेटणार आहे, therefore delta P divided by P10 is equal to N2 divided by the N1. मग N2 divided by N1 म्हणजेच काय भेटणार आहे, therefore delta P divided by P10 is equal to number of moles कसे कॅल्क्युलेट करतो आपण, weight of solute. करेक्ट. मग W2, this is the weight of solute divided by molecular weight of solute, this whole divided by weight of solvent, molecular weight of solvent. देन आता हे जर का मी व्यवस्थित ड्रॉ केलं तर काय भेटणार आहे, डेल्टा पी डिवायडेड बाय P10 इज इक्वल टू वेट ऑफ सोल्यूट डिवायडेड बाय मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट इंटू मॉलिक्युलर वेट ऑफ सॉल्व्हंट इंटू काय भेटणार आहे, W1. मग आता M2 इज इक्वल टू आपण फाइंड आउट करणार ना, मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट M2 इज इक्वल टू, मग फॉर्म्युला मॉडिफाय करून घ्या, M2 इज इक्वल टू, मग M2 इज इक्वल टू काय भेटणार आहे, W2 इंटू M1, this whole divided by W1 into P10 divided by the delta P. This is my last required formula, and this is important to calculate the molecular weight of the solute. हो देणार आहे मी तुम्हाला, PDF मिळणार आहे, हो PDF देणार आहे मी, पण प्लीज आपण नोट केलं तर चांगलं असेल. गेट इट एव्हरीवन, सर्वांना समजलं का हे? देन पहा, आता कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी मध्ये लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर आहे, आणि जो पहिला लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर आहे म्हणजे काय, डेल्टा पी. आणि डेल्टा पी इज इक्वल टू P10 मायनस पी. मग P10 म्हणजे काय, व्हेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट. पी म्हणजे काय, व्हेपर प्रेशर ऑफ द सोल्युशन. रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर इज द डेल्टा पी डिवायडेड बाय P10 इज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट इन द सोल्युशन. Therefore delta P divided by P10 is equal to N2 divided by N1 plus N2, but N2 is very small, solution is dilute. मग solution dilute असेल तर N2 term in the denominator is neglected, मग ती टर्म आपण निग्लेक्ट करणार आहे. मग काय भेटणार, N2 divided by N1, delta P divided by P10 is equal to N2 divided by N1. मग N2 म्हणजे काय, नंबर ऑफ मोल्स. नंबर ऑफ मोल्स हाऊ टू कॅल्क्युलेट, वेट डिवायडेड बाय मॉलिक्युलर वेट.
weight divided by molecular weight of the solute divided by weight divided by molecular weight of the solvent will get the M2. M2 is the molecular weight of the solute. Get it? This is very important formula. मग जर का हा फॉर्म्युला असेल तर इफ यू प्लॉटेड द ग्राफ, जर का मी ग्राफ प्लॉट केला, इफ यू प्लॉटेड द ग्राफ, ह्या प्लॉट मध्ये वेपर प्रेशर जर का मी घेतला, इफ यू प्लॉटेड द वेपर प्रेशर, ओके, आणि वर्सेस द दिस इज द टेम्परेचर. ठीक आहे, वेपर प्रेशर टेम्परेचर कर, वेपर प्रेशर टेम्परेचर. ठीक आहे, यामध्ये ओके इफ यू इन्क्रीज द, देन तुम्हाला अशा दोन कर्व मिळतील. दिस इज द टू कर्व्स. ठीक आहे, जर का ऍट कॉन्स्टंट टेम्परेचरला, ठीक आहे, ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर असेल, एका कॉन्स्टंट टेम्परेचरला, ठीक आहे, ऍट अ कॉन्स्टंट टेम्परेचर, कॉन्स्टंट टेम्परेचर, देन ही जी कर्व असणार आहे, दिस इज द कर्व ऑफ द, कोण सांगेल मला ही कर्व कशाची आहे? सॉल्वंट. आणि ही डाऊन कर्व असणार आहे, ही कोणाची आहे? सोल्युशन. ठीक आहे, देन ओके इफ यू एक्स्ट्रापोलेट इट, जर का तुम्ही एक्स्ट्रापोलेशन केलं तर ही जी लाईन मिळते, ही लाईन काय असते? दॅट्स अ P10, वेपर प्रेशर ऑफ द प्युअर सॉल्वंट. आणि देन जर का ही लाईन जर का मी एक्स्ट्रापोलेट केली तर दिस इज फॉर सोल्युशन P. आणि यांच्यामधला हा जो डिफरन्स आहे, करेक्ट, दिस इज द डिफरन्स. हा काय? डेल्टा पी आहे. मग डेल्टा पी इज इक्वल टू काय असं? हायर व्हॅल्यू कोणती? P10 मायनस पी. तर दिस इज द लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. दिस इज द लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. गेट इट इवन. मग लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर म्हणजे काय? लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज द डिफरन्स बिटवीन द वेपर प्रेशर ऑफ द प्युअर सॉल्वंट अँड वेपर प्रेशर ऑफ द सोल्युशन्स. तर दिस इज द लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. ठीक आहे, गेट इट इवन. म्हणजे हे कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज आहे. सेम वे तुम्ही सॉल्व करता, दॅट्स इलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉईंट साठी. म्हणजे ही लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर आहे, इलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉईंट. मग आता इलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉईंट काय असणार आहे पहा? दॅट्स इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट. मग इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट म्हणजेच काय असणार आहे? दॅट्स डेल्टा टीबी. डेल्टा टीबी. मग डेल्टा टीबी इज इक्वल टू टीबी मायनस T0. मग टीबी मायनस टीबी, ओके, म्हणजे ओके याचा अर्थ काय असणार आहे? हा जो टीबी म्हणजे काय? बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन. आणि T0 म्हणजे काय? बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्वंट. बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन मायनस बॉइलिंग पॉइंट ऑफ द सॉल्वंट. मग देअरफॉर जर का मी असं केलं, डेल्टा टीबी is directly proportional to M. According to thermodynamic consideration, elevation in boiling point directly proportional to molality. Therefore, delta TB is equal to Kb into M. Kb is the molar elevation constant known as the ebullioscopy constant. Kb is equal to delta TB divided by M. हा Kb म्हणजे काय? Kb is a ebullioscopic constant. Ebullioscopic constant. मग त्याचं युनिट काय असणार? व्हॉट इज देअर युनिट? डेल्टा टीबी कशामध्ये? केल्विन मध्ये. दिस इज अ केल्विन और डिग्री सेंटीग्रेड. डिवाइडेड बाय मोलॅरिटी कशामध्ये असते? मोल पर केजी. मग युनिट काय असणार आहे? केल्विन केजी पर मोल. केल्विन केजी पर मोल. ठीक आहे, दिस इज द युनिट. दिस इज द युनिट ऑफ द ebullioscopic constant. देन आता हा जो ebullioscopic constant आहे, मी याचं कॅल्क्युलेशन करणार आहे. कसं पाहता? डेल्टा टीबी इज इक्वल टू केबी इंटू एम. बट एम इज इक्वल टू म्हणजे काय पहा? म्हणजे इज इक्वल टू केबी इंटू एम मोलॅरिटी. मोलॅरिटी म्हणजे काय?
number of moles of solute divided by W1 weight of solvent in kilogram. मग जर का तो सॉल्व्हंट किलोग्राम मध्ये असेल therefore the Kb is equal to that's a Kb into number of moles of solute divided by the मी W1 घेणार आहे W1 पण तो एका ग्रॅम मध्ये घेतला मी इन ग्रॅम तर याला डिवाइडेड बाय किती असेल 1000 मग इज इक्वल टू Kb इंटू मी असं करू शकेल N2 इंटू 1000 आणि दिस होल डिवाइडेड बाय काय असेल W1 पण W1 कशात घ्यायचा आता ग्रॅम मध्ये ठीक आहे आता इज इक्वल टू मग N2 म्हणजे काय N2 म्हणजे नंबर ऑफ मोल्स कसे कॅल्क्युलेट करायचे नंबर ऑफ मोल्स वेट डिवाइडेड बाय द weight of solute divided by the molecular weight of solute and into 1000 as it is and into W1 हे कोणाबरोबर भेटते इज इक्वल टू डेल्टा टीबी मग M2 इज इक्वल टू फॉर्म्युला मॉडिफाय करायचा आपला M2 molecular weight of solute मग M2 इज इक्वल टू हाऊ मच व्हॅल्यू Kb into W2 into 1000 and this whole divided by how much W1 into delta TB. This is my required formula. हा माझा required formula आहे molecular weight of the solute. Get it even? तर this is the molecular weight of solute. त्यामुळे हा molecular weight of solute चा जो फॉर्म्युला आहे तर याने तुम्ही molecular weight of the unknown solute calculate करू शकता. If you know the hygroscopic constant, if you know the weight of solute, if you know the weight of solvent, if you know the elevation in boiling point, if all the parameters are given, then we have to calculate the molecular weight of the solute. Get it even? तर easy formula आहे पहा. त्यामुळे according to this formula बरेचसे न्यूमेरिकल विचारले जातात आणि हे सर्व न्यूमेरिकल आपण सॉल्व्ह केलेत. ठीक आहे. तर त्याच्या आधार पहा कोणता होता लोअरिंग ऑफ पेपर प्रेशर एक होता. आता हा एलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट आहे. गेट इट इवन. मग आता हा एलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट म्हणजे कसा असणार आहे पहा. Then if you plotted the graph, the कमी ग्राफ प्लॉट केला, this is the vapor presses versus the temperature. We'll get the two curves. अशा दोन कर्व मिळतात मला. ठीक आहे. एक जी कर्व असते ती कोणाची असते सॉल्व्हंट आणि डाऊन कर्व कोणाची असते सोल्युशन. ठीक आहे. देन ॲट द बॉइलिंग पॉइंटला टेम्परेचर कॉन्स्टंट असते करेक्ट. दिस इज अ कॉन्स्टंट ओके कॉन्स्टंट वेपर प्रेशर काय असणार आहे कॉन्स्टंट आहे. दिस इज अ आणि हा वेपर प्रेशर किती असेल 1 atm. दिस इज 1 atm वेपर प्रेशर. मग ह्या 1 atm ला वेपर प्रेशर आहे. मग हा जो बॉइलिंग पॉइंट असणार आहे सॉल्व्हंटचा त्याला मी म्हणणार आहे T0 आणि सोल्युशन असेल तर सोल्युशनचा जो बॉइलिंग पॉइंट आहे त्याला मी म्हणणार आहे TB. दिस इज TB. ठीक आहे. आणि ह्या दोघांमधला आता जो डिफरन्स आहे ही दोन जी व्हॅल्यूज आहे पहा कोणता दिस इज करेक्ट याला मी म्हणणार आहे डेल्टा TB. मग डेल्टा TB इज इक्वल टू दिस इज हायर व्हॅल्यू मायनस लोअर व्हॅल्यू करेक्ट. तर दिस इज नोन ॲज अ एलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट. सो सिंपल हियर. दिस इज नोन ॲज अ elevation of boiling points. Get it even? This is the solvent curve and then solution curve. It is easy paha. Delta TB is equal to Kb. Okay, this is TB minus T0. If you know the boiling point of the solution minus boiling point of the solvent, we have to calculate the elevation in the boiling point. And if you substitute the elevation in boiling point in the M2 is equal to formula, we'll get the molecular weight. Get it even? So this is the elevation in the बॉइलिंग पॉइंट. नेक्स्ट जो असणार आहे तो असणार आहे डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट. तर आता जसं आपण सॉल्व्ह केलंय तसं सेम ॲज इट इज सॉल्व्ह करणार आहे आपण काहीच बदल नाही. म्हणजे डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट मग हा कसा कॅल्क्युलेट केला जातो डेल्टा TF. मग डेल्टा TF इज इक्वल टू T0 minus TF. Always remember T0 minus TF. This is the formula. Depression in the freezing point.
मग त्यामध्ये हा जो T0 आहे, T0 म्हणजे काय, फ्रीजिंग पॉइंट ऑफ प्युअर सॉल्व्हंट, फ्रीजिंग पॉइंट ऑफ प्युअर सॉल्व्हंट. नंतर TF म्हणजे काय, फ्रीजिंग पॉइंट ऑफ सोल्युशन. गेट इट. दोघांमध्ये बदल आहे, याच्यामध्ये पहा बॉइलिंग पॉइंट मध्ये बदल आहे. बॉइलिंग पॉइंट कसं आहे, बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन मायनस सॉल्व्हंट आहे, सोल्युशन मायनस सॉल्व्हंट आहे. आणि हा काय आहे, सॉल्व्हंट मायनस सोल्युशन आहे. हो, मेंटी क्विज घेणार आहे मी. हो, मेंटी क्विज नंतर घेणार आहे. तर प्लीज हे सेशन समजून घ्या आपण. फिजिकलचं आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि प्लीज नोट करा फॉर्म्युले. गेट इट. देन यानंतर पुन्हा अकॉर्डिंग टू थर्मोडायनामिक कन्सिडरेशन म्हणजे हा पार्ट, बरोबर का. काय असणार आहे, येस, डेल्टा TF directly proportional to M. Therefore the delta TF is equal to KF into M. मग हा KF म्हणजे काय, KF इज अ, इथे मी काय म्हटलं त्याला, एब्लोस्कोपिक कॉन्स्टंट ना. म्हणजे हा कोण आहे, दॅट्स अ कायरोस्कोपिक कॉन्स्टंट. मग KF इज इक्वल टू डेल्टा TF डिवायडेड बाय द M. आणि KF इज नोन ॲज अ कायरोस्कोपिक कॉन्स्टंट, मग त्याचं युनिट काय असणार आहे, जे युनिट सेम आहे, म्हणजे KF आणि KBचं युनिट सेम असेल. पहा मी तर नोट करून ठेवतो, कोणाचं, KB अँड KF हॅज सेम युनिट, दोघांचं युनिट सेम आहे. ते काय, केल्व्हिन kg पर मोल. दिस इज केल्व्हिन kg पर मोल. दोघांचं युनिट सेम आहे, काहीच बदल नाही त्यामध्ये. हा, आता पुढचा फॉर्म्युला थोडा चेंज होणार आहे. तो कसा पहा, डेल्टा TF इज इक्वल टू दॅट्स KF इंटू काय असणार आहे, M. मग देअरफॉर द KF इज इक्वल टू, मग M ची व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट केली ना आत्ताच पाहिजे आपण सर्व M ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली. दिस इज M व्हॅल्यू, ही पूर्ण M ची व्हॅल्यू आहे. तर डायरेक्ट मी घेऊ शकेल कोणतं, W2 इंटू 1000, बरोबर. W2 सेम ॲज इट इज, काहीच बदल नाही ते. W2 इंटू 1000 दिस होल डिवायडेड बाय W2 इंटू 1000 M2 इंटू W1, M2 इंटू W1 कोणाबरोबर असणार, डेल्टा TF. मग M2 इज इक्वल टू हाऊ मच, मी फॉर्म्युला मॉडिफाय करू शकेल. M2 इज इक्वल टू हाऊ मच, मग M2 इज इक्वल टू काय भेटणार आहे, KF इंटू W2 इंटू 1000 and this whole divided by the W1 into delta TF. So this is my required formula. Get it? We have to calculate the molecular weight of the solute. तर ह्या फॉर्म्युलाने आपण मॉलिक्युलर वेट कॅल्क्युलेट करू शकू. गेट इट इवन. तर हा अतिशय इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे, तर प्लीज नोट करून घ्या आपण हा. ठीक आहे, गेट इट इवन. त्यानंतर शेवटचा जो फॉर्म्युला आहे तो कोणता, ऑस्मोटिक प्रेशर ऑफ डायल्यूट सोल्युशन. ऑस्मोटिक प्रेशर म्हणजे कोणता, पाय. मग ऑस्मोटिक प्रेशर साठी एकच फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला, ऑस्मोटिक प्रेशर पाय इज इक्वल टू CRT. मग ऑस्मोटिक प्रेशर पाय इज इक्वल टू CRT असेल, मग त्यामध्ये ऑस्मोटिक प्रेशर पाय इज इक्वल टू C म्हणजे काय, नंबर ऑफ मोल्स डिवायडेड बाय व्हॉल्यूम इंटू R इंटू T. मग देअरफॉर द नंबर ऑफ मोल्स, हाऊ टू कॅल्क्युलेट द नंबर ऑफ मोल्स, weight of solute divided by molecular weight of solute into V and then into R into T. So this is osmotic pressure of the dilute solution. ठीक है, so this is very important formula. We have to calculate the molecular weight of the solute and therefore M2 is equal to, हा formula मी modify पण करू शकेल, M2 is equal to W2 into R into T and this whole divided by the osmotic pressure pi into V.
This is again another formula where to calculate the molecular weight of solute. Get it? Osmotic pressure given है, volume given है, solution okay, solution constant 8.3142 किंवा 0.082 liter ATM, temperature given है, weight of solute given है. Yes, we have to calculate the molecular weight of the unknown solute. Get it even? So this is the formulations. तर हे सर्व जे फॉर्म्युलेशन अतिशय इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. देन तर पहा आतापर्यंत आपण म्हणजे न्यूमेरिकल सेशन मध्ये म्हणजे पूर्ण जो न्यूमेरिकल आहे त्यांच्यामध्ये हे चॅप्टर आपण कव्हर अप केले. कोणते? सम बेसिक कन्सेप्ट आहे, नंतर कोणतं स्ट्रक्चर ऑफ ॲटम आहे, स्टेट्स ऑफ मॅटर, सॉलिड स्टेट, सोल्युशन. ठीक आहे. आणि राहतात कोणते? आता हे 4 चॅप्टर राहतात. ठीक आहे. तर नेक्स्ट सेशन मध्ये आपण हे 4 चॅप्टर एक घेऊ. ठीक आहे. ह्या 4 चॅप्टरचे मी तुम्हाला इम्पॉर्टंट फॉर्म्युलेशन नोट करून देईन. जसे हे आता 2 आणि 11 चे. ठीक आहे. तर एवढा तुम्ही स्टडी करू शकता. हो म्हणजे आता येणाऱ्या ओके नियर दॅट्स 4 to 5 days मध्ये तुम्ही सॉलिड स्टेट, सोल्युशन, स्टेट्स ऑफ मॅटर, सम बेसिक कन्सेप्ट, स्ट्रक्चर ऑफ ॲटम यांची न्यूमेरिकलची तयारी करा. नेक्स्ट सेशन मध्ये आपण हे 4 चॅप्टर कंप्लीट करणार आहोत. कोणते? आयोनिक इक्विलिब्रिया, केमिकल थर्मोडायनॅमिक्स, इलेक्ट्रोकेमिस्ट्री आणि केमिकल कायनेटिक्स. ऑलवेज रिमेंबर इथे फॉर्म्युलेशन अतिशय इम्पॉर्टंट आहे. न्यूमेरिकल्स, ऑल न्यूमेरिकल्स. त्यामुळे न्यूमेरिकल्स बरोबर फॉर्म्युलेशन्स आले पाहिजे. फॉर्म्युलेशन्स कधी कधी मुलांना फॉर्म्युलाच आठवत नाही. हो त्यामुळे फॉर्म्युला आठवला नाही तर तुम्ही कसं न्यूमेरिकल सॉल्व्ह करणार ना. बरोबर का? फॉर्म्युला अतिशय इम्पॉर्टंट आहे. तेव्हा प्लीज तुम्हाला फॉर्म्युला आठवला तरच तुम्ही न्यूमेरिकल सॉल्व्ह करू शकता. आणि फॉर्म्युला पाठ करायची गोष्ट नाहीये, फॉर्म्युला समजून घ्या प्लीज. ठीक आहे. त्यामुळे मी तुम्हाला आता हे सर्व जे वेगवेगळे पॉईंट सांगितले स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये सम बेसिक कन्सेप्ट, क्वांटम नंबर्स, सॉलिड स्टेट्स मध्ये डेन्सिटी फॉर्म्युलेशन, व्हॉइड्स, सोल्युशन्स मध्ये हेनरीज लॉ, लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट, ऑस्मॅटिक प्रेशर. करेक्ट. तर हे अतिशय इम्पॉर्टंट फॉर्म्युलेशन आहे. तर प्लीज आपण एवढे फॉर्म्युलेशन करा. यस तुम्ही 8 to 9 MCQs तुम्ही इझी सॉल्व्ह करू शकता आउट ऑफ 12. आता राहतात कोणते? आयोनिक इक्विलिब्रिया, केमिकल थर्मोडायनॅमिक्स. केमिकल थर्मोडायनॅमिक्स ओके दॅट्स टू मच इझी आहे की त्यामध्ये वर्क डन आहे, रिव्हर्सिबल वर्क आहे. थर्मोडायनॅमिक्स ओके इलेक्ट्रोकेमिस्ट्री इथे तर 2च फॉर्म्युलेशन आहे. बरोबर का? कोणते? दॅट्स EMF ऑफ द सेल, नर्स इक्वेशन एक आहे. ठीक आहे. 2च बस. आणि त्याच्या अगोदर सुरुवातीला एक पार्ट आहे कंडक्टिव्हिटी, मोलर कंडक्टिव्हिटी. बरोबर का? रेजिस्टन्स, सेल कॉन्स्टंट असा फॉर्म्युलेशन आहे. केमिकल कायनेटिक्स. केमिकल कायनेटिक्स त्यामध्ये 0 ऑर्डर आणि फर्स्ट ऑर्डरचे एक्सप्रेशन आहे. आणि आयोनिक इक्विलिब्रिया इथे pH, POH, pH प्लस POH इज इक्वल टू 14 आणि सोल्युबिलिटी. करेक्ट. आणि सोल्युबिलिटी प्रोडक्ट. तर असे न्यूमेरिकल्स आहे. म्हणजे जनरली हे जे 4 चॅप्टर राहिलेत तर त्यांचे न्यूमेरिकल अतिशय इझी न्यूमेरिकल असणार आहे. गेट इट. पण मी हे तुम्हाला फॉर्म्युलेशन नोट करून देणार आहे नेक्स्ट सेशन मध्ये. तर हे जे राहिलेले 4 चॅप्टर आहे यांचे मी फॉर्म्युलेशन नोट करून देईन. तर आज जेवढे पण मी फॉर्म्युलेशन नोट करून दिलेत तुम्हाला तर प्लीज मेक अ बेटर नोट आणि त्यांची रिव्हिजन करत राहा. कारण कधी कधी फॉर्म्युला आठवत नाही मुलांना, लक्ष द्या. ठीक आहे. आणि गिवन थिंग्स फॉर्म्युला विथ कॅल्क्युलेशन हे जर का तुम्ही स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह केलं तर यस तुम्हाला करेक्ट आन्सर मिळू शकेल आणि विल गेट द मॅक्झिमम स्कोर इन द फिजिकल केमिस्ट्री विल बिकम 100 पर्सेंटाईल. कारण 100 पर्सेंटाईल हे अशा स्टुडंटला मिळतात की त्यांनी सर्व फिजिकलचे न्यूमेरिकल करेक्ट सॉल्व्ह केलेत. त्यामुळे प्लीज तुम्ही फिजिकलचे न्यूमेरिकल करेक्ट सॉल्व्ह करा. येस विल गेट द 100 पर्सेंटाईल. ओके. ठीक आहे. नाऊ ओके इट्स टाइम टू स्टॉप द लेक्चर. तर आज आपण थांबणार आहे इथे. नेक्स्ट लेक्चरला मी पुढचा पार्ट कंटिन्यू करून देईन तुम्हाला. आणि अजून एक सूचना म्हणजे कोऑर्डिनेशन कंपाऊंड हा आपला 2021 चे PYQs कंप्लीट झालेत. बरोबर का? 2021 PYQs हे कंप्लीट झालेत. त्यानंतर हा बाकी आहे ट्रान्झिशन इन ट्रान्झिशन बाकी आहे, तो एक घेणार आहे आपण. पण हे सर्व कंप्लीट झाले आपले. हॅलोजन, अल्कोहोल, अल्डेहाइड, अमाइन्स, पॉलिमर, ग्रीन, नॅनो, बायोमॉलिक्युल्स राहिला आपण, तो एक घेणार आहे. आणि हे सर्व कंप्लीट झाले. बरोबर का? सॉलिड, सोल्युशन, आयोनिक, थर्मो, इलेक्ट्रो, कायनेटिक्स. तर प्लीज त्यांची एक रिव्हिजन करा आपण विथ रिस्पेक्ट टू 2021 PYQs.
तुम्ही जर का 2021चे PYQ सॉल्व्ह केले सर्व करेक्ट व्यवस्थित आणि पुन्हा पुन्हा जर का चांगल्या पद्धतीने रिव्हिजन केली तर येस विल गेट द 40+ मार्क्स. केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला 40+ मार्क्स मिळतील. आणि जर का थोडी अजून 100 सिलेक्टेड MCQ सॉल्व्ह केले किंवा MCQs येस विल गेट द आउट ऑफ स्कोर विच बिकम द 100%. तर ते 100%च असतील. का? कारण फिजिकलचे न्यूमेरिकल फक्त हुशार किंवा टॉपर कॅन्डिडेट सॉल्व्ह करतात. ठीक आहे, चालेल. मी थांबेन इथे. काही डाऊट्स आहेत का आपले? सांगा, काही डाऊट असेल तर विचारा प्लीज. हा, मेंटी क्विज ना. हा, मेंटी क्विज घेणार आहे आपण. कोऑर्डिनेशन कंपाऊंडची मेंटी क्विज आहे आज. हो, मी लिंक पाठवेन तुम्हाला. हो, पण अभ्यास करा प्लीज सर्वांनी. कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स, आपण कोऑर्डिनेशन कंपाऊंड इवन काल पण घेतली होती आपण, आज पण घेणार आहे. पण कोऑर्डिनेशन कंपाऊंडची मेंटी क्विज घेणार आहोत. तर प्लीज तुम्ही कोऑर्डिनेशन कंपाऊंडचा स्टडी करून ठेवा. गेट इट? ठीक आहे, चालेल. तर मी थांबेन आज इथे. ओके, थँक्यू सो मच. बाय.